नमस्कार, मी प्रीती। प्रीतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बघणार आहोत चटपटीत तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी, म्हणजेच चटपटीत रगडा पॅटीस। चला तर मग वेळ न घालवता झटपट सुरुवात करूया आपल्या या चटपटीत रेसिपीला। त्यासाठी इथे मी 2 मोठी वाटी पांढरे वाटाणे घेतले आहेत, ते रात्रभर भिजवून त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे। पहिल्यांदा आपण रगडा बनवून घेणार आहोत, त्यासाठी इथे मी यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे व 1/2 छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीपुरते इथे मी मीठ घातलेलं आहे। मीठ घातल्यानंतर हे सर्व एकत्र करून त्याला आपण कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या देऊन व्यवस्थित शिजवून घेऊयात। आता हे वाटाणे शिजेपर्यंत आपण पॅटीस कसं बनवायचं ते बघूया। इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत। आता हे बटाटे आपण मॅश करून घ्यायचे आहेत। मॅश करून घेण्याऐवजी तुम्ही किसून देखील हे बटाटे घेऊ शकता। आता यामध्ये 1 मोठी वाटी मी ते पोहे भिजत घातले होते 5 मिनटं, ते पोहे आपण यामध्ये कुस्करून घालायचे आहेत। पोह्यामुळे पॅटीसला व्यवस्थित बाइंडिंग येतं। जर तुम्हाला पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही 2 चमचे तांदळाचे पीठ देखील वापरू शकता। आता यामध्ये हळद 1 चमचा घालायची आहे, त्यानंतर 1 चमचा धनेपूड घालायची आहे, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चाट मसाला आणि 1/2 चमचा आले व लसूण याची पेस्ट घालायची आहे। चाट मसालाऐवजी आमचूर पावडर देखील तुम्ही वापरू शकता। आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे। व्यवस्थित एकजीव करून त्याचा एक आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे। तुम्ही इथे बघू शकता पोह्यामुळे अगदी व्यवस्थित त्याला बाइंडिंग आलेलं आहे। याच्या व्यतिरिक्त आपल्याला याला आणखी काही ॲड करावं लागणार नाही। आता याचे आपण पॅटीस बनवून घेऊयात। इथे मी एक छोटा गोळा घेऊन त्याचं पॅटीस बनवलेलं आहे। तुम्ही इथे बघू शकता जेवढी तुम्हाला त्याची जाडी हवी आहे त्या साईजचं तुम्ही पॅटीस बनवू शकता आणि तुम्हाला कोणत्या शेपमध्ये हवे असतील त्या शेपमध्ये देखील तुम्ही हे पॅटीस बनवू शकता। तुम्ही इथे बघू शकता पोह्यामुळे हे मिश्रण जास्त हाताला आपल्या चिकटत नाही। जर जास्त प्रमाणात चिकटत असेल तर तुम्ही याला थोडं तेल लावून देखील बनवून घेऊ शकता। आता आपण बाकीचे देखील पॅटीस तयार करून घेऊयात। तुम्ही इथे बघू शकता आता आपले हे सर्व पॅटीस तयार आहेत। तुमच्याकडे जर कोणत्याही शेपमधील कटर असतील तर त्या तुमच्या आवडीच्या आकाराचे देखील तुम्ही हे पॅटीस बनवू शकता। आता आपण हे पॅटीस शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे। इथे मी पॅटीस शॅलो फ्राय करणार असल्यामुळे 2 चमचे तेल घेतलेलं आहे। आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये पॅटीस सोडायचे आहे। अगदी जवळजवळ हे पॅटीस आपल्याला चिकटवून ठेवायचे नाहीत, थोडं थोडं अंतर ठेवून आपण हे पॅटीस ठेवायचे आहेत व व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। 5 ते 7 मिनिटं आपण हे व्यवस्थित एका बाजूने भाजून घ्यायचे आहेत। आता 5 ते 7 मिनिटानंतर आपण हे पॅटीस परतवून घ्यायचे आहेत। तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आपलं हे पॅटीस एका बाजूने भाजलेले आहे। आता हे सर्व पॅटीस आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहोत। आणखी 1-5 ते 7 मिनिटं आपण पॅटीसची दुसरी बाजू देखील भाजून घेऊयात। आता आपली दुसरी बाजू देखील व्यवस्थित एकसारखी भाजून झालेली आहे। तुम्ही इथे बघू शकता आता आपण हे सर्व पॅटीस एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घेऊन त्यावर काढून घ्यायचे आहेत। तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित परफेक्ट असे आपले पॅटीस इथे तयार आहेत। एकसारखा रंग देखील आहे व दोन्ही बाजू अगदी एकसारख्या भाजलेल्या आहेत। आता आपण रगडा कसा बनवायचा ते बघूयात। इथे मी एका कढईमध्ये
दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आपण घालायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो घालायचा आहे व टोमॅटो देखील व्यवस्थित मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी यावर तुम्ही 1 ते 2 मिनटं झाकण ठेवलं तरी देखील चालेल. आता टोमॅटो देखील व्यवस्थित भाजलेला आहे, मऊ झालेला आहे. आता यामध्ये 1 छोटा चमचा हळद व 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे. हे बॅडगी मिरचीचं रंगाचं लाल तिखट आहे. लाल तिखट तुम्ही नाही घातलं तरी चालेल, जर तुम्हाला आवडत नसेल तर. आता यामध्ये 1 छोटा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे व 1 छोटा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही चाट मसाला वापरला तरी देखील चालेल. आता यामध्ये जे आपण वाटाणे शिजवून घेतले होते ते असे मॅश करून यामध्ये घालायचे आहेत. वाटाणे घातल्यानंतर हे सर्व एकत्र करून त्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करत असताना तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण वाटाणे शिजवून घेताना देखील त्यामध्ये मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे एकदा चव चाखून त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता झाकण ठेवून आणखी 10 मिनटं आपण हे शिजवून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता अगदी परफेक्ट असा रगडा आपला इथे तयार आहे. आता आपण हे सर्व करून घेऊयात. प्रथम एका प्लेटमध्ये आपण हे पॅटीस काढून घ्यायचे आहेत. पॅटीस तुम्ही कट करून देखील वापरू शकता किंवा आहे असेल देखील घेऊ शकता. इथे मी 4 पॅटीस एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. आता पॅटीसवर आपण रगडा घालून घ्यायचा आहे. रगड्याने पूर्णपणे हे पॅटीस आपण कवर करून घेणार आहोत. रगडा घालून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो व त्यावर चटपटी हिरवी तिखट चटणी घालायची आहे. त्यानंतर आंबट गोड अशी चटपटीत आणखीन एक चटणी म्हणजेच चिंचगुळाची चटणी आपण यावर घालणार आहोत. यानंतर भरपूर अशी बारीक शेव आपण घालणार आहोत. बारीक शेव घातल्यानंतर त्यावर आणखी थोडा कांदा व टोमॅटो आपण घालायचा. त्यावर आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपला हा रगडा पॅटीस पूर्णपणे तयार आहे. चला तर मग वेळ न घालवता तुम्ही देखील अशी चटपटीत रेसिपी करून पहा व आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चटपटीत रेसिपीसोबत.